हाय, हॅलो, नमस्कार. मी शिवानी तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर जसं की तुम्हाला माहिती आहे, आम्ही आता आहोत स्वीडनमध्ये आणि स्वीडनमधल्या डेली रुटीन लाईफस्टाईल आणि व्हिजिटिंग प्लेसेसचे व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत असते. आणि अजूनपर्यंत तुम्ही ते बघितले नसतील तर नक्की बघा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर आता सकाळी उठून आम्ही छान घर आवरलेलं आहे. आमचा नाश्तासुद्धा झालेला आहे आणि विहिकाची पण अंघोळ करून तिचा नाश्ता झालेला आहे. तर आता मला करायची आहे स्वयंपाकाची तयारी आणि आज मी जेवणामध्ये करणार आहे छोले भटुरे. तर त्याची पण रेसिपी मी तुम्हाला पटकन दाखवेलच. आणि त्याच्यानंतर आज खरं तर विहिकासाठी एक खूप छान सरप्राईज आहे आणि तिला ते खूप आवडणार आहे. तिच्या आवडीची गोष्ट आहे. तर ते काय आहे हे मी तुम्हाला दाखवेलच. तर चला आता पटकन स्वयंपाक करून घेऊया. तर आता माझं एका साईडला भात लावून झालेला आहे आणि भटुरेचं सुद्धा पीठ मळून झालेलं आहे. आणि आता आपण करणार आहोत छोलेची भाजी. आणि छोले करण्यासाठी इथे मी रात्रभर छोले छान भिजवून ठेवलेले होते आणि आता ते छान त्याच्यातलं पाणी काढून स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आणि सगळ्यात आधी आपण छोले शिजवून घेऊया कुकरमध्ये. तर आता इथे छोले टाकलेले आहेत कुकरमध्ये आणि पाणी अगदी थोडं म्हणजे छोले भिजेल एवढंच पाणी टाकायचं आहे याच्यामध्ये. कारण खूप जास्त पाणी टाकलं ना तर मग खूप असा गाळ होतो त्या छोल्यांचा. तर मग ते भाजीत खायला पण नाही छान लागत. त्यामुळं मी अगदीच थोडंसं पाणी टाकत आहे आणि त्याच्यामध्ये थोडंसं मीठ आणि थोडीशी हळद पण टाकते मी याच्यामध्ये. तर आता छोले मी कुकरमध्ये टाकलेले आहेत. त्याच्यामध्ये पाणी, मीठ आणि हळद पण टाकलेली आहे. आणि आता मी याच्यामध्ये टाकणार आहे असं एक छोटंसं कापड घेतलेलं आहे, सुती कापड. आणि त्याच्यामध्ये हे इथे तुम्हाला दाखवते मी. दालचिनी टाकलेली आहे, दालचिनीचे तुकडे. आणि एक हिरवी वेलची टाकलेली आहे. तुमच्याकडे मसाला वेलची असेल तर तुम्ही मसाला वेलची सुद्धा टाकू शकता. आणि इकडे मी चहा पावडर थोडीशी घेतलेली आहे. आणि आता याची छान गाठ बांधून मग मी आता ह्या कुकरमध्ये टाकणार आहे. कारण याचा जो स्मेल येतो ना आणि त्याचा जे कलर येतो ना छोल्याचा, तो खूप सुंदर येतो. आणि भाजी लागायला पण खूप टेस्टी लागते. त्यामुळे आता मी हे बांधून याच्यामध्ये टाकते. तर इथे एका पॅनमध्ये मी तेल टाकून घेतलेलं आहे आणि तेल छान गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं जिरं टाकलेलं आहे. आणि जिरं छान तडतडू द्यायचं आहे आणि मग त्याच्यानंतर एक मी बारीक चिरलेला कांदा टाकलेला आहे. इथे एकच कांदा मी मोठा घेतला होता, सो तो मी याच्यामध्ये टाकलेला आहे. आणि गोल्डन ब्राऊन होईपर्यंत छान तो कांदा भाजून घ्यायचा आहे. आणि त्याच्यानंतर मग मी त्याच्यामध्ये टाकलेला आहे आलं लसूण पेस्ट आणि त्याच्यानंतर थोडीशी कोथिंबीरसुद्धा टाकलेली आहे. सो कोथिंबीर टाकल्यानंतर ही टमॅटोची प्युरी मी याच्यामध्ये ॲड केलेली आहे. आणि टमॅटोच्या प्युरीनी पण छान ग्रेव्ही थिक होते. सो टमॅटोची प्युरी टाकलेली आहे मी आता याच्यामध्ये. ही पण छान भाजून घ्यायचं आहे आणि त्याचं छान तेल सुटेपर्यंत याला भाजून घ्यायचं आहे. तर आता मी याच्यामध्ये टाकत आहेत काही मसाले. तर मसाल्यांमध्ये मी घेतलेला आहे छोले मसाला, लाल तिखट, हळद, धने पावडर आणि गरम मसाला. सो हे सगळं टाकून झाल्यानंतर थोडंसं परतून घ्यायचं आहे. आणि मग त्याच्यामध्ये आपले शिजवलेले छोले आहेत ते मी त्याच्यामध्ये टाकलेले आहेत. आणि त्याला छान परतून घेतल्यानंतर जे छोल्याचं पाणी उरलेलं होतं आपल्याला कुकरमध्ये, सो ते मी याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. आणि थोडंसं गरम पाणीसुद्धा ॲड केलेलं आहे. त्याच्यामुळे छान ग्रेव्ही झालेली आहे. आता भाजी झालेली आहे आणि आता मी भटुरे करत आहे. आणि भटुरेचं पीठ पण बघू शकता तुम्ही किती छान असं सॉफ्ट झालेलं आहे आणि भटुरे पण छान होत आहेत. तर चला आता आपण पटकन भटुरे करून घेऊया. आम्ही जेवायला बसलेलो आहोत आणि तुम्ही बघू शकता किती छान दिसत आहेत छोले भटुरे. आणि त्याच्याबरोबर कांद्याची कोशिंबीर पण केलेली आहे, त्याच्याबरोबर छान लागते. तर आता आम्ही छान जेवण करून घेतो. आणि पुण्याला असताना ना आमच्याकडे राजू अंकलचे छोले भटुरे आपण आणायचो नाही, भारतीय विद्यापीठला. तर आम्हाला जेव्हा कधी छोले भटुरे खायची इच्छा झाली ना की आम्ही तिकडेच जाऊन छोले भटुरे एकतर घरी पार्सल आणायचं तिथून आणि मग सगळे मिळून छान खायचो. तर आज त्याचीच आठवण येते. आणि मस्त दिसतात हे पण छोले भटुरे. आणि भटुरे पण छान फुललेत, सो छान वाटतं. सो आता आम्ही टेस्ट करून बघतो. टेस्ट करून सांगा.
आणि विहिका झोपलेली आहे जेवण करून, त्याच्यामुळं मग आम्ही आता पटकन जेवण करून घेतो, नाही तर ती छान झाली आहे ना. तर आता जेवण करून घेतो आणि मग बोलूया आपण. तर आता आमचं जेवण वगैरे झालेलं आहे आणि दुपारी आम्ही थोडासा आराम केला आणि आता संध्याकाळ झालेली आहे आणि वातावरण पण खूप छान आहे. त्याच्यामुळे मग आता आम्ही गॅलरीमध्ये बसून छान कलिंगड खाणार आहोत. आणि हे वॉटरमेलन जे आहे हे मी तुम्हाला मागच्याच व्हिडिओमध्ये दाखवलं होतं की आम्ही फार्मर मार्केटला जेव्हा गेलो होतो तेव्हा मग हे आम्ही तिथून आणलं होतं. तर आता आम्ही छान तर आता आम्ही हे छान एन्जॉय करणार आहोत आणि विहिका पण खातीये. तर जसं की मी तुम्हाला म्हटलं होतं की आम्ही विहिकासाठी एक छोटंसं सरप्राईज आणलेलं आहे आणि तिला ते खूप आवडणार आहे, कारण तिच्या आवडीचं सरप्राईज आहे ते. आणि ते म्हणजे विहिकासाठी आम्ही आणलेलं आहे एक छोटंसं प्ले पूल आणि तिला खूप मजा येणार आहे हे खेळण्यासाठी. ती हे जे याच्यावरचं चित्र बघूनच तिला खूप मजा येते. तर बघूया आता मी हे ओपन करते आणि विक्रांत पण आता हे छान यातला बलून फुगवतील आणि आपण याच्यामध्ये पाणी टाकून विहिकाला मस्त मी रेडी करणार आहे आता छान स्विमिंग कॉस्ट्युम वगैरे घालून, आणि मग तिला आपण त्या पूलमध्ये बसवणार आहोत. तर आणि तिचे छान छान फोटोज पण काढणार आहे मी आता. तर चला, हे पण मी तुमच्याबरोबर सगळं शेअर करणारच आहे. चला. वा, तर असं हे आहे प्ले पूल आणि हे ब्ल्यू कलरचं आहे. काय विहिका, हे बघ विहिका, हे बघ काय आहे, हे बघ. वा, हे तर आपला जो पूल आहे हा मस्त फुगवून झालेला आहे आणि विक्रांतनी छान फुगवलेला आहे हा बलून. आणि विहिका तर आत्तापासूनच त्याच्यात जातीये, पाणी पण नाही टाकला अजून. तर आता आपण विहिकाला छान कपडे घालूया, छान आवरूया आणि याच्यात पाणी टाकून मग तिला खेळायला याच्यामध्ये सोडूया, है ना? खेळायचं का तुला याच्यामध्ये? वा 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 वा. Taking me back there, and it feels like summer, and it feels like summer, feels like summer, and it feels like summer. Think of you, it's taking me back there, and it feels like summer. It feels like summer. Feels like summer. And it feels like summer. Think of you. It's taking me back there. And it feels like summer. And it feels like summer. Feels like summer. तर आता विहिकाला ना पाण्यामध्ये खेळायला सोडले. ती इतकी खेळते ना, म्हणजे पाणी टाकस तोपर्यंत तिला दम नव्हता. पूर्ण ओली झालीये ती. हाय पप्पांना कर. हाय पप्पा. तुला आवडलं का विहिका? विहिकाला कसं वाटतंय? Taking me back there, and it feels like summer, and it feels like summer, feels like summer, and it feels like it's taking me back there, and it feels like summer.
feels like summer. Feels like summer. And it feels like I think of you. It's taking me back there, taking me back there. And it feels like summer. And it feels like summer. तर आत्ताच विहिकाचं पूलमध्ये खेळून झालं आणि ती फुल एन्जॉय करत होती. ती इतकी खेळत होती ना, की म्हणजे तिला बाहेरच यायचं नव्हतं आणि आम्ही तिला कसं तरी करून बाहेर काढले आणि इतकी एन्जॉय करत होती, इतकं तिला मजा येत होती ते खेळण्यात आणि आम्हाला खूप छान वाटलं तिला असं पाण्यामध्ये खेळताना बघून. पण बराच वेळ झाला ती खेळत होती आणि मग तिला सर्दी वगैरे होईल म्हणून मग आम्ही तिला कसं तरी बाहेर काढलं आणि ती रडायची थांबतच नव्हती. खूप रडली, खूप रडली आणि आता तिला शांत करण्यासाठी इथे विक्रांत तिला मोबाईल दाखवत आहेत आणि मस्त तिला गुंडाळून पूर्ण गार पडली होती अक्षरशः ती. तर तिला आता छान गुंडाळून झोपवलंय. तर असा होता आजचा व्हिडिओ आणि विहिकाचं छोटंसं सरप्राईज तिला खूप जास्त आवडलं. तर आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करतेय. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. थँक यू.